3-3 लाख घेतलेत गेल्या सीझनला. पुरीच्या बापानं तिकडून पैसे घेतले, इकडे बोर मारला, त्यालाही फुफुटा निघला. आता या 2-4 वर्ष जेवढे लग्न झालेत ना महाराज, पुरीचा बाप खिशात हातच घाली ना, सनाट तुरा काढितो कार्यालयात. भरपूर जवाब, लय दिसानं नालायक सापडलाय हला. आणि पोऱ्याचा बाप हातात धोतार धरून, पोरं पाहून मारा रे पुरीनो. तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे 2-3 वर्षात. रांग, मुलगी द्या, मुलगी द्या, मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे. नाही तर रांग लागायची अंगणात, तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली. काय करता?